हे वीट तुमचीच आहे काय? SBN साई भावेश नागते. हो साहेब, हे आमच्याच शेटची आहे. काय नाव काय शेटचे तुमच्या? भावेश नागते. भावेश नागते? तो निजामपूर चाचवाले भावेश नागते, गोल्डमॅन काय? हा, गोल्डमॅन. हा, भारी माणूस आहे, एक नंबर माणूस आहे. पण साहेब झालं काय? झालं काय नाही, पण आमच्या पोलीस ठाण्याच्या हद्दीत 2 गटात हाणामारी झाली आणि आरोपींनी हा वीट वापरून 10 जणांची डोके फोडलीत. याचे तर 25 टाके पडलेत बघा. आणि त्यात आमची काय चूक? आम्ही फक्त ऑर्डर घेतो आणि माल पोचवतो. मी काय तक्रार करायला नाही आलोय. मग मी माझं नवीन घर बांधतोय ना, त्यासाठी मला वीट लागणारच आहे. अच्छा. मग मी विचार केला की त्या आरोपींनी एका विटामध्ये 10 जणांची डोकी फोडली. डोकी फुटली पण वीट फुटला नाही, म्हणजे किती मजबूत वीट आहे बघा. हो साहेब, आपलं वीट मजबूतच आहे. टाका मग 2 लाख वीट. सबसे अलग, सबसे असली, डिफरेंट कैलिबर. हमसे मस्ती सीधा पप्पी तेरे आंसू पर.